नमस्कार, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवते आहे पावभाजी. तर त्यासाठी मी इथे बटर थोडं आणि थोडं तेल टाकून त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेतला आहे. त्यामध्ये टाकलं आहे मीठ आणि त्यानंतर टाकलं आहे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, त्यानंतर पावभाजी मसाला, मिरची पूड आणि व्यवस्थित हे आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व भाज्या मी 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित अगदी नरम शिजलेल्या आहेत. हिरवे वाटाणे, फरसबी, गाजर, भोपळी मिरची, बटाटा हे सर्व मी आता आतमध्ये टाकलेलं आहे आणि मस्तपैकी 20 मिनटं तरी स्मॅश करून घेतलेलं आहे त्याला. आणि हे फायनली पावभाजीची भाजी तयार झाली. त्यावर टाकले थोडंसं बटर आणि कोथिंबीर आणि पावभाजी तयार आहे. आणि हे पाव थोडंसं तव्यावर बटर टाकून त्यामध्ये मी परतून घेतले पाव आणि अशा प्रकारे तयार झालेली आहे पावभाजी. थँक्स फॉर वॉचिंग.